हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 10वा अध्याय विभूती योग शिकणार आहोत. मी मंगलाचरण म्हणते आणि मग चालू करते. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. आता आपण या नावापासून सुरुवात करूया. विभूती योग. आता मला कोण सांगेल विभूतीचा अर्थ म्हणजे काय आहे? कोणाला तुम्हाला अनम्यूट करून सांगायला येतंय? विभूती म्हणजे काय? कोण सांगेल मला? उत्तर द्या. अनम्यूट करता येतंय तुम्हाला? स्वप्नाली माताजी बोला. कोण नाही उत्तर द्यायला तयार? बरं. विभूती म्हणजे एक अर्थ होतो आपल्याला. आपण जेव्हा मंदिरामध्ये जातो तेव्हा तिकडचे गुरुजी आपल्याला एक अंगारा देतात. त्यालाही भस्म असतं, त्यालाही आपण विभूती म्हणतो. किंवा एखादी मोठी खूप व्यक्ती असेल, होम केलेला असेल त्याच्या राखेला विभूती म्हणतात. बरोबर. किंवा एखादा एक मोठी पर्सनॅलिटी असेल त्याला सुद्धा आपण विभूती म्हणतो. पण इकडे विभूतीचा अर्थ म्हणजे ऐश्वर्य. परत संस्कृत मध्ये एका शब्दाला अनेक अर्थ आहेत आणि त्याचा विभूतीचा अर्थ इकडे ऐश्वर्य होतो. तर आता आपण अर्जुनाला 9व्या अध्यायामध्ये अनेक गोष्टी सांगितल्या. प्रथम म्हणजे कृष्णाने त्याच्या ऐश्वर्याचं थोडंसं ज्ञान दिलं. मग कृष्णाने सांगितलं की महात्मा कोण आहेत आणि तुला महात्मा काय करतात? सतत कीर्तन करत असतात. आणि शेवटचा श्लोक जो आहे 9.34 तो खूप महत्वाचा आहे. त्यात कृष्णाने सांगितलंय मनमना भव मद्भक्तो. तू माझी भक्ती कर, माझं चिंतन कर, मलाच नमस्कार कर असं सांगितलंय. आता हे अर्जुनाने ऐकल्यावर अर्जुनाचा प्रश्न आहे की सतत चिंतन कृष्णाचं कसं करायचं, सतत कीर्तन कसं करायचं. म्हणून तो कृष्णाला सांगतोय की तू मला तुझं ऐश्वर्य दाखव, म्हणजे या ऐश्वर्याकडे बघून आम्ही सुद्धा आकर्षित होऊ आणि आकर्षित झाल्यावर आम्ही सदैव तुझंच चिंतन करू. तर म्हणून मग हा विभूती योग. सर्वप्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री राधा गोविंदांना जिकडे आहात तिकडनं तुम्ही साष्टांग नमस्कार करा. कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद
ज्यांनी आपल्यासाठी भगवद्गीता सोप्या शब्दात लिहून ठेवलेली आहे, त्यांच्याशिवाय हा उपक्रम घडू शकला नसता. म्हणून श्रील प्रभुपादांना दंडवत प्रणाम. प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं आणि नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, त्या दोघांनाही माझा साष्टांग नमस्कार. आणि त्याचप्रमाणे आमचे को-होस्ट ऍडमिन कुमुद माताजी, पल्लवी माताजी, या दोघांनाही आणि टेक्निकल टीमला आमच्या मनापासून धन्यवाद आणि प्रणाम. हे तुम्ही अर्चविग्रह ओळखलेच असतील ना, जगन्नाथ, सुभद्रा आणि बलदेव. आज कुमुद माताजींनी जगन्नाथ अष्टकम म्हटलं. तर काल आपण हे 9वा अध्याय बघितला. मी तुम्हाला सांगितलं की 9वा अध्याय त्याला राजविद्या का म्हणतात, राजगुह्य का म्हणतात. आणि मग आपण बघितलं, जर आपल्याला कृष्णाकडे जायचं असेल तर आपल्याला काय केलं पाहिजे, सतत कीर्तन. असं नाही सकाळी उठला थोडा जप केला, रात्री झोपायच्या अगोदर नाही, सतत कीर्तन करायचं. आणि मग अनन्य भक्तीद्वारे आपल्याला कृष्णाची प्राप्ती होऊ शकते. आता हा 10वा अध्याय आहे. आता कृष्ण आपल्याला त्याच्याबद्दल सांगणार आहे. कृष्ण का सांगणार आहे, त्याच्या ऐश्वर्याबद्दल तो आपल्याला का सांगणार आहे, किंवा असं अर्जुनाला का वाटतं की कृष्णाने त्याचं ऐश्वर्याचं प्रदर्शन करावं, का असं अर्जुनाला वाटतं, किंवा असं कृष्ण सुद्धा त्याच्या ऐश्वर्याचं प्रदर्शन का करणार आहे, असं आहे का की त्याला अहंकार आहे आणि त्याला सर्वांना दाखवायचंय, बघा मी कोण आहे, माझी पोझिशन काय आहे. नाही, तर अर्जुन जेव्हा प्रश्न विचारतो त्याच्या मनामध्ये काय उद्देश असतो की मला कृष्णाचं सतत चिंतन करायचंय. मग सतत चिंतन करण्यासाठी जर कृष्णाने त्याचं ऐश्वर्य मला जर दाखवलं तर सतत त्याचं कीर्तन चिंतन करायला, स्तुती करायला जरा सोपं जाईल. म्हणून अर्जुन विचारतो. आणि आपल्यासाठी सुद्धा अर्जुन विचारतो, पण जे सामान्य जन असतात ते कसे असतात, ते ऐश्वर्याने आकर्षित होतात. आता तुम्ही कोण सांगू शकाल का मला की कृष्णाची षड ऐश्वर्य कोणती? सगळी 6 नाही सांगितली तरी चालेल, थोडी 2-4 जी काय तुमच्या लक्षात असतील ती सांगू शकाल? कृष्णाची षड ऐश्वर्य कोणती आहेत सांगा, कोण सांगणार आहे? ट्राय करा तुम्ही. हरे कृष्ण माताजी. हा बोला. वैराग्य, ऐश्वर्य. बरं, आणि बरं, आणि कोणाला सांगायचंय? बरं मी सांगते. सौंदर्य, श्रीमंती, बल, संन्यास, ज्ञान आणि प्रसिद्धी, ही षड ऐश्वर्य जी आहे त्याच्याकडे सामान्य माणूस सुद्धा आकर्षित होतो, आपण सुद्धा आकर्षित होतो. ज्ञानाकडे, सौंदर्याकडे, श्रीमंतीकडे आपणही आकर्षित होतो. म्हणून अर्जुनाला वाटतं की जर कृष्णाने त्याचं ऐश्वर्य दाखवलं तर अगदी सहजरित्या हे जे सामान्य जन आहेत ते आकर्षित होतील कृष्णाकडे. आणि कृष्णाकडे आकर्षित झाल्यावर काय होतं, त्या माणसाचा उद्धार होतो, तो सतत चिंतन करणार. म्हणून यासाठी अर्जुन कृष्णाला विनंती करतोय की मला तुझे ऐश्वर्य सांग. आणि कृष्णाचं ऐश्वर्य कोणालाच माहिती नाही, कारण कृष्ण आपल्या सर्वांचा उगम आहे. मग हे ऐश्वर्य आपण कोणाकडून ऐकलं पाहिजे?
स्वतः कृष्णाकडून. मग 10.8 ते 10.11 हे जे 4 श्लोक आहे याला चतुर्श्लोकी भगवद्गीता असं म्हटलेलं आहे. मग अर्जुनाने कृष्णाचे सर्वोच्च पद स्वीकारले आणि त्यांनी प्रार्थना केली, ती पण आपण ऐकूया. आणि मग त्यानंतर श्रीकृष्णाने त्यांच्या विभूतींचे वर्णन केले आहे. आता आपण ऐकूया. कुमुद माताजी. कुमुद माताजी. येस माताजी. हा, श्री वाचता भगवान का? म्हणाले, हो माताजी म्हणते. श्री भगवान म्हणाले, हे महाबाहू अर्जुन, पुन्हा ऐक, तू माझ्या प्रिय मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला हे ज्ञान प्रदान करीन, जे मी पूर्वी सांगितलेल्या ज्ञानपेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. बघा आता इकडे कृष्ण अर्जुनाला काय सांगतो की तू ऐक, पुन्हा एकदा ऐक. आता ऐकण्यावर का भर दिलेला आहे? मी तुम्हाला सांगितलं आपली इंद्रिय कशी आहे, आपली इंद्रिय परिपूर्ण नाहीये. परिपूर्ण नसल्यामुळे आपल्याला 3च मार्ग आहेत ज्याच्यातून आपण ज्ञान घेऊ शकतो. गुरु, साधू आणि शास्त्र. या 3 मार्गानेच आपण ज्ञान ग्रहण करू शकतो. तर इकडे म्हणून एकसारखं कृष्ण सांगतोय पुन्हा ऐक. जेव्हा आपण प्रामाणिक आध्यात्मिक गुरुचा ऐकतो किंवा जे प्रगत भक्त आहेत त्यांना आपण साधू म्हणतो, किंवा शास्त्र जेव्हा आपण वाचून हे ज्ञान ग्रहण करू शकतो, त्यांनीच आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. परत इकडे कृष्णाने सांगितलं की तू माझा प्रिय मित्र आहेस. म्हणजे आपल्याला लक्षात येतं जोपर्यंत आपण भक्त होत नाही कृष्णाचे तोपर्यंत आपल्याला हे ज्ञान मिळत नाही. आता आपल्याला या भौतिक जगामध्ये आपण ज्ञान 3 तऱ्हेने घेत असतो. एक म्हणजे प्रत्यक्ष प्रमाण, म्हणजे सीइंग इज बिलिव्हिंग. आपण बघतो प्रयोगशाळेमध्ये, लॅबोरेटरीमध्ये आपण प्रयोग करतो, एक्सपेरिमेंट करतो आणि ते लगेच आपल्याला दिसतं, रिझल्ट दिसतो आणि त्याच्याने आपण आपल्याला ते ज्ञान मिळतं किंवा आपल्याला ते आपण एका कन्क्ल्युजनला येऊ शकतो. तर त्याला म्हणतात प्रत्यक्ष प्रमाण. मग प्रत्यक्ष प्रमाणामध्ये आपण आपल्या इंद्रियांचा वापर करतो. अनुमान प्रमाण म्हणजे सुद्धा आपण आपल्या इंद्रियांचा वापर करतो. एखादी गृहिणी स्वयंपाक करत असेल तर ती भाजी जेव्हा निवडते तेव्हा तिच्या लक्षात येतं की कोवळी आहे आणि ती जास्त बघत नाही भाजी शिजली आहे की नाही. 15 मिनिटांनी गॅस बंद करते आणि तिच्या लक्षात येते आणि भाजी सुद्धा शिजलेली असते. याला म्हणतात अनुमान प्रमाण. म्हणजे अनुभवाने आणि एक्सपिरियन्सने आपण जज करू शकतो. तर अशा तऱ्हेने सुद्धा आपण ज्ञान घेतो किंवा एक्सपिरियन्सनी. किंवा शेवटचं म्हणजे शब्द प्रमाण किंवा श्रुती प्रमाण. श्रुती प्रमाण म्हणजे ऐकणं. ऐकण्याच्या मार्गाने जेव्हा आपण ज्ञान घेतो तेच ज्ञान बरोबर असतं. कारण कृष्ण आहे, इंद्रियांद्वारे आपण तो कोण आहे, कसा आहे त्याचं ज्ञान घेण्यासाठी आपली इंद्रिय परिपूर्ण नसतात. म्हणून इकडे कृष्ण सांगतोय पुन्हा एकदा ऐक. हरे कृष्ण. न मे विदो सुरगणाः प्रभवं न महर्षयः अहम आदिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः. माझी उत्पत्ती किंवा ऐश्वर्य देवतांना कळत नाही, तसेच महर्षींनाही कळत नाही, कारण सर्व प्रकारे देवतांचे आणि महर्षींचेही मूळ मीच आहे. श्लोक क्रम 3. सर्व मनुष्यामध्ये मोहरहित झालेला जो मनुष्य मला अजन्मा अनादी सर्व जगताचा स्वामी म्हणून जाणतो
तोच केवळ सर्व पापांपासून मुक्त होतो. हरे कृष्णा. म्हणजे आता इकडे बघा, इकडे त्यांनी सांगितलंय, कृष्णाने सांगितलंय की मी सर्वांचा निर्माता आहे, त्याच्यामुळे माझे ऐश्वर्य किंवा मला अजूनपर्यंत देव देवता सुद्धा जाणू शकले नाहीये. आणि आता इकडे कृष्णाने सांगितलंय बघा, देव देवता सुद्धा मला जाणू शकत नाही, म्हणून अर्जुना हे ज्ञान मीच तुला प्रदान करतोय. ऋषी महर्षी सुद्धा मला जाणत नाही, कारण मी सर्वांचा उगम आहे. आणि जो मला जाणतो की मी अजन्मा अनादी आहे किंवा सर्व जगताचा स्वामी आहे, तोच केवळ सर्व पापांपासून मुक्त होतो. सर्व पापांपासून मुक्त म्हणजे आपण अनेक पाप करत असतो, त्या पापांनी आपल्याला एक प्रतिक्रिया, एक परिणाम आपल्याला भोगावा लागतो. ऍक्शन रिॲक्शन माहिती आहे ना, काहीतरी आपण ऍक्शन करतो आणि मग रिॲक्शन ती येतेच. ती रिॲक्शन जेव्हा येते तेव्हा मग आपल्याला संकट, आपली दुःखे, आजारपण अशी चालू होतात. मग याच्यातून आपल्याला कोण मुक्त करू शकतं? पैसा मुक्त करू शकतो का? नाही. तुमचे नातेवाईक, आई वडील या संकटातून मुक्त करू शकतात का? नाही. केवळ एकच तुम्हाला या सर्व पापांपासून मुक्त करू शकतो आणि तो म्हणजे कृष्ण आहे. आपल्याला या जगामध्ये आधार कोणाचा वाटतो सांगा बरं? जर आपल्याला पैशाचा आधार वाटत असेल, आपल्या आई वडिलांचा, नातेवाईकांचा किंवा मित्र परिवाराचा आधार वाटत असेल आणि कृष्णाचा अजिबात आधार वाटत नसेल, तर काहीतरी चुकतंय. आपल्याला आधार हा कृष्णाचा वाटला पाहिजे. पैसा आहे तो येणार, तो जाणार. नातेवाईक सुद्धा या जन्मापुरते असतात. आपलं शरीर जोपर्यंत आहे तोपर्यंत हे नातेवाईक असतात, त्यांच्यावर आपण जरूर प्रेम करावं, पण आधार मात्र आपल्याला फक्त कृष्णाचा ठेवला पाहिजे. कारण त्याचा जेव्हा आपल्याला आधार वाटू लागतो, त्याच्यावर जेव्हा आपण प्रेम करू शकतो, तेव्हाच बघा इकडे लिहिलंय, तोच केवळ सर्व पापांपासून मुक्त होतो. हरे कृष्णा. हरे कृष्णा. सप्तर्षीगण आणि त्यांच्या पूर्वीचे 4 महर्षी तसेच मनु म्हणजे मानव जातीचे प्रजापती माझ्या मनापासून निर्माण होतात, म्हणजे माझ्यापासून उत्पन्न होतात आणि विविध लोकांवरील निवास करणारे सर्व जीव त्यांच्यापासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला काय समजतं की कृष्ण हा सर्वांचा निर्माता आहे. आता इकडे त्यांनी सांगितलंय की सप्तर्षीगण म्हणजे अत्री, अगस्ती, भारद्वाज, गौतम, जमदग्नी, वशिष्ठ आणि विश्वामित्र, आणि 4 महर्षी म्हणजे 4 कुमार, सनक, सनातन, सनंदन, सनत कुमार, या सर्वांचा जन्म आहे कृष्णाच्या मनापासून झाला. तरी देखील ते पूर्णरित्या कृष्णाचा ऐश्वर्य, कृष्णाला जाणू शकले नाहीयेत. म्हणून हे ज्ञान कृष्ण अर्जुनाला स्वतः सांगत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. एतां विभूति योगं च मम यो वेत्ति तत्त्वतः सोऽविकल्पेन योगेन युज्यते नात्र संशयः. ज्याला माझ्या ऐश्वर्याची आणि योग शक्तीची वास्तविकपणे खात्री पटते, तो अनन्य भक्तीमध्ये तत्पर होतो, यात मुळीच संशय नाही. हरे कृष्ण. आता इकडे बघा ही स्लाइड दाखवली आहे. इकडे कृष्ण आणि बलराम हे मथुरेला आलेले आहेत आणि आल्यानंतर सगळी माणसं जशीच्या तशी तिकडेच थांबली आहेत, जणू काही स्तब्ध झालेली आहेत आणि कृष्णाकडे बघतच आहे. इतका कृष्ण आकर्षित वाटतो सर्वांना
की सगळे तिकडच्या तिकडे थांबून कृष्ण बलरामकडे बघत आहे. आणि हे व्यासदेवानी याचं श्रीमद भागवतम मध्ये खूप सुंदर वर्णन केलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की डोंगरांवर गच्चीवर सगळीकडे माणसं भरलेली आहेत आणि सगळे एकटक कृष्णाला बघत आहेत. आणि कितीही गर्दी जरी इकडे असली तरी सर्वांना कृष्णाचं दर्शन होत आहे. म्हणजे जणू काय आपल्या पृथ्वीवर किती पॉप्युलेशन आहे आपल्या पृथ्वीचं, पण कितीही लोकसंख्या असली तरी सूर्य सगळ्यांना दिसतोच. त्याचप्रमाणे कसेही कुठूनही सर्वांना कृष्ण हा दिसत होता आणि ते खूप कृष्णाकडे बघून आकर्षित झाले. आता इकडे सांगितलंय की ज्याला माझ्या ऐश्वर्याची आणि योग शक्तीची वास्तविक खात्री पटते तो अनन्य भक्तीमध्ये तत्पर होतो. तर अनन्य भक्तीचं उदाहरण जर मला तुम्हाला या भौतिक जगातलं सांगायचं असेल तर एक आई आणि तिचं बाळ. आई कसं करते आपल्या मुलांना किंवा आपल्या बाळाला एक सारखी बाळाची सेवा करते. का करते ती सेवा? आणि कितीही सेवा जरी तिने केली तरी तिच्या तोंडावर कधीही उमटत नाही की मी माझ्या बाळाला इतकी सेवा करते, काल रात्री मी इतक्या वेळेला उठले. नाही, ती खूप प्रेमाने आनंदाने मनापासून बाळाची सेवा करते. तर आता ती इतकी सेवा का करू शकते त्या बाळाची? 24/7 ती सेवेत असते त्या बाळाच्या. जरा रडलं की धावत जाते, कारण तिला बाळाबद्दल प्रेम असतं म्हणून ती ही सेवा करू शकते. तर आपल्यामध्ये सुद्धा आपल्याला जर अनन्य भक्ती करायची असेल, कृष्णाच्या सेवेनी आपल्याला कधीच तो भार वाटला नाही पाहिजे किंवा ती इतकी मनापासून आनंदाने केली पाहिजे आपण सेवा की आपल्याला जणू काय आई बाळाची सेवा करते अगदी त्याप्रमाणे अशी सेवा आपण कधी करू शकू? जेव्हा आपल्यामध्ये कृष्ण प्रेमाचा उदय जेव्हा होईल त्याच वेळेला आपण अशी सेवा करू शकू. मग आपण कितीही जप केला, सकाळपासून रात्रपर्यंत जरी आपण जप केला तरी आपल्याला तो भार वाटणार नाही. आत्ताच्या परिस्थितीत आपल्याला काय वाटतं, चला 2 तास मी जप केला दिवसातून, खूप झालं, आता मला कंटाळा आला, आता मी दुसरं काहीतरी करते. एखादी आई म्हणेल का बाळाचं, नाही मला आता कंटाळा आला, मी आता बाळाला बघणारच नाही, कोणीही बघितलं नाही तरी चालेल, मी तरी निश्चितच बघणार नाही, असं आई कधीच म्हणत नाही. तर याला अनन्य भक्ती म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अहं सर्वस्य प्रभवः मत्ते सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भाव समन्वितः. मीच सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगताचा उत्पत्ती करता आहे. सर्व काही माझ्यापासून उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात ते माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणपूर्वक मला भजतात. हरे कृष्ण. आता तुम्हाला कोणी विचारलं, तुम्ही भगवद्गीतेच्या क्लासला गेलात आणि काय शिकलात, तर तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे की आम्ही काय शिकलो. मग आता तुम्ही हे सांगायचं 10.8 ते 10.11. तर हे 10.8 ते 10.11 याला चतुर्श्लोकी भगवद्गीता म्हटलेला आहे. आणि त्यात कृष्णाने काय आपल्याला सांगितलंय, त्याचा आणि आपला संबंध काय आहे, म्हणजे संबंध ज्ञान दिलेलं आहे. मग या संबंधामध्ये आपली ऍक्टिव्हिटी किंवा आपलं कार्य काय आहे त्याला अभ्युदय म्हटलेलं आहे. आणि मग शेवटी कुठलंही कार्य केल्यावर किंवा ते कार्य करण्या पाठीमागचा गोल काय आहे किंवा तुम्हाला काय मिळणार आहे हे कार्य करून, हे कृष्ण आपल्याला सांगणारे, त्याला म्हणतात प्रयोजन. म्हणजे संबंध ज्ञान, अभ्युदय आणि प्रयोजन या तिघांचंही ज्ञान आपल्याला आता या चतुश्लोकी भगवद्गीतेमध्ये
मिळणार आहे. तर इकडे हे जरा संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन समजून सांगायला तुम्हाला एक दैनंदिन मी उदाहरण देते की एखाद्या माणसाला बरं नसतं, असं समजा की त्याच्या छातीत दुखायला लागलं. मग तो काय करतो, कुठल्या तरी मित्रांना, नातेवाईकांना फोन करतो आणि ते म्हणतात अमका अमका कार्डिओलॉजिस्ट आहे, खूप चांगला आहे, तू जा. मग हा ज्याला बरं नाहीये त्याच्या घरचे किंवा जरा तोही जरा बरं वाटल्यावर गुगलवर बघतात या डॉक्टरचे क्वालिफिकेशन्स काय आहेत, कुठल्या कुठल्या हॉस्पिटलमध्ये अटॅच्ड आहे आणि लोकांकडून माहिती काढतात आणि तो जो पेशंट आहे डॉक्टरकडे जातो. म्हणजे आता एक संबंध स्थापन केलं की हा डॉक्टर आहे, मी याच्याकडे जाणार आहे. डॉक्टर पण पेशंट आल्यावर त्या पेशंटला विचारतो तुमचं नाव काय आहे, तुमचं वय काय आहे, तुम्ही कुठे नोकरी करता, तुम्हाला काय त्रास होतोय, त्यांचं वजन बघतात आणि मग तो डॉक्टर पण त्या पेशंट बद्दल माहिती हिस्ट्री त्याची घेतो. मग त्याच्यानंतर अभ्युदय म्हणजे काय, तो डॉक्टर आता पेशंटना सांगतो की तुम्ही झोपा, मी तुम्हाला तपासतो आणि जर डॉक्टराला वाटलं तर ते त्याला सांगतात की आणि एक्सरे काढ, ब्लड टेस्ट कर आणि मग सर्व डायग्नोसिस झाल्यानंतर डॉक्टर लिहून देतो की तुम्ही असं असं डाएट करा, हे औषध घ्या, असं एक्सरसाइज करा, तुम्ही तेलकट खाऊ नका आणि सगळं काय काय सांगतो. आणि ही झाली ऍक्टिव्हिटी किंवा हे कार्य झालं. डॉक्टर सुद्धा एक ऍक्टिव्हिटी करतो, पेशंटला एक्झामिन करायची आणि पेशंट सुद्धा त्या डॉक्टरकडे जातो आणि सांगतो त्याला काय काय त्रास होतोय ते. आणि मग प्रयोजन म्हणजे काय, तो जो पेशंट आहे औषध लिहिल्याप्रमाणे घेतल्यानंतर, पथ्य पाळल्यावर, व्यायाम केल्यावर त्याचं आरोग्य त्याला परत मिळतं. म्हणजे प्रयोजन काय की त्याला त्याचं आरोग्य परत मिळालं. तर अगदी त्याचप्रमाणे इकडे सुद्धा संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन आहे. आता इकडे बघा, कृष्णाने सांगितलंय की मी सर्वांचा उत्पत्ती करता आहे, मी सर्वांना निर्माण केलेला आहे, माझ्यापासूनच सर्वांचा उगम झालेला आहे. आणि इकडे ऍक्टिव्हिटी पण सांगितलंय, अभ्युदय पण सांगितलंय की जे हे पूर्णपणे जाणतात ते काय करतात, माझ्या भक्तीमध्ये व्यस्त राहतात. तर आता आपण पुढचं बघूया. हरे कृष्णा. मच्चित्ता मद्गता प्राणः बोधयन्त परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च. माझ्या शुद्ध भक्तांचे विचार माझ्यामध्ये वास करतात, त्याचे जीवन माझ्या सेवेसाठी पूर्णपणे समर्पित आहे आणि त्यांना नेहमी एकमेकांना ज्ञान देऊन आणि माझ्याबद्दल बोलण्यातून खूप समाधान आणि आनंद मिळतो. हरे कृष्ण. तर आता बघा, इकडे ऍक्टिव्हिटी सांगितलंय किंवा अभ्युदय सांगितलेला. ऍक्टिव्हिटी काय आहे की जो शुद्ध भक्त असतो तो काय करतो, सतत कृष्णाबद्दल बोलत असतो, दुसऱ्यांना कृष्णाचा ज्ञान देत असतो, त्याच्या इतर भक्तांबरोबर सुद्धा कृष्णाबद्दल बोलत असतो. आणि तो जेव्हा असं करतो तेव्हा त्याला खूप समाधान आणि आनंद मिळतो. आणि कृष्ण सुद्धा काय करतो, मी म्हटलं डॉक्टर आणि पेशंट, डॉक्टर सुद्धा एक कार्य करतो आणि पेशंट सुद्धा. मग कृष्ण काय करतो, कृष्ण शुद्ध भक्त जे आहेत त्यांच्याबद्दल तो एकसारखा विचार करत असतो. आता मी तुम्हाला कालची गोष्ट सांगितली, माधवेंद्र पुरी, त्यांनी सकाळपासून काही खाल्लं नव्हतं. कृष्णाने विचार केला, अरे हा माझा शुद्ध भक्त आहे, काहीच खाल्लेलं नाहीये, आता मी जातो आणि मी यांना दूध देतो. तर अशा तऱ्हेने कृष्ण सुद्धा कार्य करत असतो आणि भक्त सुद्धा कार्य करत असतो. तर इकडे बघा, त्यांनी छान स्लाइड दाखवली आहे, मी जरा लावते.
बघितलं किती आनंदाने संकीर्तन चाललं होतं, लोक नाचत होते, किती आनंद दिसतोय. तर एखादा जो अभक्त आहे त्याला मात्र हे अजिबात समजणार नाही की रोज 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 तीच भगवद्गीता तुम्ही कशी वाचू शकता, रोज तुम्ही क्लास अटेंड कसा करू शकता. हे एखादा अभक्त आहे त्याला समजणार नाही की या कृष्ण भक्तीमध्ये फक्त आनंद आहे, फक्त सुख आहे. आणि भौतिक जगामध्ये मात्र उलट आहे. तुम्ही पेपर वाचा, न्यूज ऐका, त्याच्यामध्ये बघा ते सगळे आर्टिकल्स वाचून मन सुन्न होतं की बाबा काय चाललेलं आहे या जगामध्ये असं वाटतं. पण जर मी तुम्हाला विचारलं की तुम्ही भगवद्गीतेचा क्लास ऐकता, क्लास संपल्यावर तुम्हाला कसं वाटतं, कोणी सांगेल का मला की क्लास संपल्यावर कसं वाटतं? किंवा जर मी तुम्हाला सांगितलं की आता उद्या ना तुम्ही सगळेजण मास बंक करा, क्लासला येऊच नका, सिनेमाला जा, पिक्चरला जा, तर तुम्ही जाल का? सांगा बरं. तुम्हाला अनम्यूट करायला येतंय? नाही जाणार. नाही जाणार का? तर तुम्हाला आनंद मिळतोय. आणि हेच श्रीकृष्णानी भगवद्गीतेमध्ये 9वा अध्याय 2रा श्लोक आहे तर सांगितलंय, राजविद्या राजगुह्यम पवित्रम इदम उत्तमम प्रत्यक्षावगमम धर्म्यम सुसुखम कर्तुम अव्ययम. सुसुखम हा शब्द वापरलेला आहे, म्हणजे अतिशय सुख मिळतं, खूप आनंद मिळतो, समाधान मिळतं जेव्हा तुम्ही कृष्णाच्या संबंधित काहीही कराल. तुम्ही कृष्ण सेवा करा, कृष्ण जप करा, भगवद्गीता ऐका, कृष्ण कथा, श्रीमद भागवतम ऐका, काहीही करा, त्याच्यासाठी तुम्हाला इन रिटर्न काय मिळणार आहे? खूप आनंद मिळणार आहे, खूप समाधान मिळणार आहे. बघा आता मी तुम्हाला सांगते की उद्या क्लासला येऊ नका, तरी पण तुम्ही म्हणत नाहीये की ठीक आहे आम्ही येत नाही, तुम्ही म्हणता नाही आम्हाला यायचंय. तर जे भक्त असतात तसं त्यांना आनंद समाधान मिळतं, म्हणून ते ऑलवेज कृष्णाशी कनेक्टेड राहतात. मी तुम्हाला सांगितलं आनंद मिळवायचा असेल आपल्याला कृष्णाशी कनेक्टेड राहायला पाहिजे. कृष्णाला जेव्हा आपण आनंद देतो तेव्हा आपल्याला परमानंद मिळतो. आता हे कुमुद माताजी वाचता. हरे कृष्णा. तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपयान्ति ते. जे प्रेमाने माझी सेवा करण्यासाठी सतत समर्पित असतात त्यांना मी समज देतो की ते माझ्याकडे येऊ शकतात. हरे कृष्ण. आता याला म्हटलेलं आहे प्रयोजन. प्रयोजन म्हणजे काय? गोल. त्या ऍक्टिव्हिटीचा गोल किंवा उद्देश काय आहे आपल्याला कृष्ण सांगतो की तो आपल्याला ज्ञान देतोय. जे प्रेमाने कृष्णाची सेवा करतात आणि कृष्ण त्यांना ज्ञान देतो, समज देतो आणि त्या ज्ञानाने आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. आता 11वं सुद्धा प्रयोजन आहे, ऐका. हरे कृष्ण कुमुद माताजी. हरे कृष्णा. तेषाम् एवानुकंपार्थम् अहम् अज्ञानजं तमः नाशयाम्यात्मभावस्थः ज्ञानदीपेन भास्वता. त्यांच्यावर विशेष अनुग्रह करण्यासाठीच त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. हरे कृष्ण. आता जे प्रेमाने सेवा करतात, बरं इकडे दिलेलं आहे हे बघा, सेवा भक्ती म्हणजे काय? श्रील प्रभुपाद म्हणतात की स्पिरिच्युअल वर्ल्ड मध्ये, आध्यात्मिक जगात लव्ह ॲट फर्स्ट साईट नाहीये, बघितलं आणि आपण प्रेमात पडलो असं नाहीये. ते म्हणतात प्रेम म्हणजे सेवा. प्रेम म्हणजे सेवा.
तुम्ही सेवा केल्यावर कृष्ण काय करतो, तुमच्यावर विशेष अनुग्रह करतो, विशेष कृपा करतो आणि मग आपलं अज्ञान जे आहे ते पूर्ण जातं. आता इकडे बघा, आपण स्वतःच्या स्वप्रयत्नाने आपण कुठेही जाऊ शकत नाही भक्तीमध्ये. आपल्याला अनुग्रह जेव्हा आपल्यावर होतो, विशेष कृपा होते, कोणाची, कृष्णाची किंवा कृष्णाच्या शुद्ध भक्तांची, तेव्हाच आपण अज्ञानातून बाहेर पडू शकतो आणि मग आपण भक्ती करू शकतो. मग आपलं समजा जर 16 माळा जप होत नसेल किंवा आपल्या जपाची क्वालिटी इतकी चांगली होत नसेल, जप करताना दुसरेच सगळे विचार मनामध्ये येत आहे, मग चुकतंय काय आपलं? मग तुम्हाला स्वतःला तुमचा ब्लॉकर जो आहे तो तुम्हाला ओळखला पाहिजे. तुम्ही मनापासून कृष्णाची प्रार्थना करता का? तुम्ही अशी प्रार्थना केली पाहिजे की कृष्णा, अनेक अनेक लक्ष लक्ष वर्ष मी या जन्म मृत्यू चक्रामध्ये फिरत आहे. आता मात्र मला तुझं ज्ञान थोडस मिळालंय, अजून मी आचरण करू शकत नाही, पण निश्चितच मला तुझ्या चरण कमलांचा आश्रय घ्यायचा आहे. तर मला तू माझ्यावर दया कर, कृपा कर आणि मला तुझी सेवा दे. आपण असं मागतोय का कृष्णाकडे? असं जर मागत नसेल तर लक्षात ठेवा की हृदयामध्ये, मनामध्ये अनेक इच्छा आहेत, असंख्य वासना आहेत आणि वरवर आपण म्हणतोय की मला 16 माळा जप करता येत नाही, पण आतमध्ये काय येत ते आपण बघतच नाही. जेव्हा आपलं मागणं कृष्णाकडे असं होईल तेव्हाच कृष्ण आपल्यावर विशेष अनुग्रह करेल. आणि जेव्हा आपल्या मनामध्ये इच्छा प्रकट होईल की मला कृष्णाची सेवा करायची आहे, तेव्हा आपण कुठेतरी मनामध्ये ती गोष्ट आल्यावर ते कृत्य करायला लागू. आणि मग जेव्हा करायला लागू, कृष्ण आपल्या हृदयामध्ये आहे, मनामध्ये काय आहे कृष्ण ओळखू नये की खरोखर याला माझी सेवा करायची आहे की खरोखर याला माझ्याकडे यायचं की याच्या सर्व वासना ज्या आहेत त्या पूर्तीसाठी हा माझ्याकडे आलाय. असं असेल तर मग कृष्ण आपल्यावर विशेष अनुग्रह करणार नाही, तो आपल्याला ज्ञान देणार नाही. तर आपण आपल्याकडे बघितलं पाहिजे की आपल्याला काय पाहिजे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. कुमुद माताजी. हरे कृष्णा. हरे कृष्णा. परम ब्रह्म परम धाम पवित्रम परमं भवान पुरुषं शाश्वतं दिव्यम् आदिदैवम् अजं विभुम् आहुस्त्वं ऋषयः सर्वे देवर्षि नारदस्तथा असितो देवलो व्यासः स्वयं चैव ब्रवीषि मे. अर्जुन म्हणाला, तुम्हीच पुरुषोत्तम भगवान, परमधाम, पवित्र, परम पवित्र, परम सत्य आहात. तुम्ही शाश्वत, दिव्य, आदि पुरुष, अजन्मा, विभू आहात. नारद, असित, देवल आणि व्यास या सारख्या महर्षींनी तुमच्या बद्दलच्या या सत्याला पुष्टी दिली आहे आणि आता स्वतः तुम्ही मला तेच सांगत आहात. हरे कृष्ण. तर चालेल. तर आता आपल्याला कृष्ण, आपण प्रार्थना कशी करायची हे आपल्याला अर्जुनाकडून शिकायचंय. म्हणजे बघा, भगवद्गीता फक्त आपल्याला कृष्णाबद्दल ज्ञान देत नाहीये, तर भक्त श्रेष्ठ अर्जुनाला आपण आदर्श ठेवून तो कशी प्रार्थना करतोय, तो कृष्णाकडे कसा बोलतोय हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आता इकडे
अर्जुनाला संबंध ज्ञान, अभ्युदय आणि प्रयोजन ऐकून खूप आनंद झाला. आणि भक्ताला जेव्हा खूप आनंद होतो तो काय करतो? कृष्णाची स्तुती करायला लागतो. मग इकडे अर्जुनाने स्तुती केलीये. त्यांनी सांगितलंय, कृष्णा तुम्हीच परमब्रह्म, परमधाम, परम पवित्र आहात आणि तुम्हीच पुरुष आहात, शाश्वत आहात, दिव्य आहात, आदी आहात. तर हे सगळं अजन्मा आहात, विभू आहात, ही सर्व स्तुती झाली. हे जेव्हा आपण वाचतो किंवा ऐकतो तेव्हा आपण कुठेतरी आपल्या मनामध्ये याची नोंद केली पाहिजे. आणि तुम्ही आता पुढच्या खेपेला जेव्हा कृष्ण मंदिरात जाल किंवा इस्कॉन मंदिरात जाल, तुम्ही सुद्धा हीच प्रार्थना पहिल्यांदा म्हटली पाहिजे, कृष्णा तुम्हीच पुरुषोत्तम भगवान आहात, परमधाम, परम पवित्र, परम सत्य, हे सगळं तुम्ही म्हटलं पाहिजे. आणि या दुसऱ्या श्लोकातून आपण काय शिकायचंय? श्रील प्रभुपाद म्हणतात की आपण अर्जुनाकडून हे शिकायचंय की अर्जुन, कोणी म्हणेल की अर्जुन हो कृष्ण तुझाच मित्र आहे, जीवलग मित्र आहे, म्हणून तू त्याची स्तुती करतोस, प्रत्येक खेपेला त्याला परम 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 म्हणतोयस का? तो तुझा जीवलग मित्र आहे. मित्राची स्तुती करतात, कौतुक करतातच. पण इकडे अर्जुन काय सांगतोय की मोठमोठे ऋषी, नारद, असित, देवल, व्यास यांनी सुद्धा तुमचं असंच कौतुक केलेलं आहे, तुमची अशीच स्तुती केलेली आहे. म्हणजे कोणी म्हणेल की मी तुझा मित्र आहे म्हणून मी ही स्तुती करतोय, नाही, इतर महर्षींनी सुद्धा अशीच स्तुती केलेली आहे. म्हणून आपल्यालाही श्रील प्रभुपाद सांगतात की जेव्हा तुम्ही कृष्णाबद्दल कृष्ण ज्ञान दुसऱ्यांना सांगाल किंवा कृष्णाबद्दल सांगायला जाल, तेव्हा तुम्ही सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे की भगवद्गीतेचा तो श्लोक तुम्ही कोट केला पाहिजे, सांगितलं पाहिजे. हे कृष्णाने भगवद्गीतेमध्ये सांगितलंय. ज्याप्रमाणे अर्जुन इकडे कृष्णाला सांगतोय की असित, देवल, नारद आणि व्यास हे जे महर्षी आहेत हे सुद्धा तुझ्याबद्दल असंच बोलतात. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. श्लोक क्रम 14. सर्वम एतद्रुतं मन्ये जन्मां वदसि केशव, नहि ते भगवनं व्यक्तिं विदुर्देवान दानवः. हे कृष्णा, तुम्ही जे सर्व मला सांगितले आहे ते मी पूर्णतया सत्य मानतो. हे भगवान, ते देवता तसेच दानव तुमचे व्यक्तित्व जाणू शकत नाही. श्लोक क्रम 15. हे पुरुषोत्तम, हे भूतभावन, भूतेश, देवाधिदेव, हे जगतपते, खरोखरच तुम्हीच केवळ आपल्या अंतरंग शक्तीद्वारे स्वतःला जाणू शकता. हरे कृष्ण. आता इकडे अर्जुनाला खूप आनंद झालेला आहे की कृष्ण त्याचं ऐश्वर्य आपल्याला दाखवणार आहे. पण इकडे खूप आनंदामध्ये अर्जुनचे तेच शब्द परत बोलतोय. आता बघा, गेल्या याच्यामध्ये सुद्धा त्यांनी हा पुरुषोत्तम शब्द वापरला. आता इकडे सुद्धा या श्लोकात परत पुरुषोत्तम, भूत भावन, भूतेश, देवादिदेव हे शब्द त्यांनी परत परत वापरलेले. म्हणजे आपल्याला लक्षात येतं की अर्जुनाला खूप आनंद झालेला आहे जेव्हा कृष्णाने त्याच्याबद्दलचं ज्ञान दिलेलं आहे आणि त्याची पोझिशन सर्वश्रेष्ठ आहे हे सांगितलेलं आहे. तेव्हा अर्जुनाला खूप आनंद झालेला आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे योगेश्वर कृष्ण, मी तुमचे कसे निरंतर चिंतन करावे आणि मी तुम्हाला कसे जाणावे? हे भगवान, कोणकोणत्या विविध रूपात मी तुमचे स्मरण करावे? श्लोक क्रम 18. हे जनार्दन, कृपया आपल्या योग शक्तीचे आणि ऐश्वर्याचे विस्ताराने वर्णन करून सांगा. तुमच्याबद्दल श्रवण करून मी कधीच तृप्त होत नाही, कारण मी जितके अधिक श्रवण करतो तितके अधिक मला तुमच्या अमृतमयी संभाषणाचे
रसास्वादन करण्याची इच्छा होते. हरे कृष्ण. आता बघा इकडे कृष्ण किती नम्रपणे विचारतोय की कृष्णा मी तुमचे निरंतर चिंतन कसे करू, मी तुम्हाला कसे जाणू. आपण विचारतो का असे प्रश्न की आपण मंदिरामध्ये एक आपली लिस्ट घेऊन जातो, मला हे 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 पाहिजे, ते दिलं तर आपण परत जातो, ते दिलं तर आपलं प्रेम बसतं, नाहीतर आपण पाठी फिरतो. पण आपल्याला सुद्धा हे प्रश्न आहेत का की कृष्णा मी तुझे निरंतर चिंतन कसे करू, मी तुला कसे जाणू, कोणत्या विविध रूपात मी तुझे स्मरण करू. हे जर आपल्याला प्रश्न नसतील तर आपण भक्त नाही हे ओळखावं तुम्ही. आणि इकडे एखादा जो शुद्ध भक्त असतो त्याची लिटमस टेस्ट काय आहे बघा इकडे, की अर्जुन हा शुद्ध भक्त आहे. तो काय म्हणतोय की मी तुमचं श्रवण करून, तुमच्याबद्दल श्रवण करून मी कधीच तृप्त होत नाही. म्हणजे त्याला आणि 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 ऐकायचंय. तर आपला सुद्धा हा चेक पॉइंट आहे. 18 दिवस भगवद्गीता रोज माताजी 1.25 तास बोलत असतात. आता 8 झाले, चला आता आपण या क्लास मधून लीव करूया. काय वाटतंय आपल्याला? ही आपली लिटमस टेस्ट आहे की आपल्याला आणि श्रवण करावंसं वाटतंय का. हरे कृष्ण. हरे कृष्णा. श्री भगवान म्हणाले, ठीक आहे, मी तुला माझ्या विलोभनीय अभिव्यक्तीबद्दल सांगेन, परंतु ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत त्यांचेच मी कथन करीन, कारण हे अर्जुन माझे ऐश्वर्य अनंत आहे. हरे कृष्ण. म्हणजे आता कृष्णाचं ऐश्वर्य अनंत आहे म्हणून कृष्ण एक छोटी झलक अर्जुनाला दाखवणार आहे. आता PDF मध्ये आम्ही हे सगळं सांगितलेलं आहे की कृष्ण कोण आहे. म्हणजे सर्व प्राण्यांमध्ये कृष्णाने सांगितलंय मी मृगेंद्र आहे किंवा सिंह आहे. तर आता तुम्ही हात वर करा, मी तुम्हाला एक एक प्रश्न विचारीन. हे कोण आहेत, कोण सांगेल? शिवजी. हा, सर्व रुद्रांमध्ये मी शंकर आहे असं कृष्णाने सांगितलंय. हे कोण आहे? ब्रह्माजी. बरं, हे कोण आहे तिकडे पाठीमागे? महावीर. नाही, कपिल मुनी आहेत. बरं, इकडे हे कोण आहेत ज्यांच्या हातात धनुष्य आहे? हे श्रीराम. बरोबर, श्रीराम. या गाईचं नाव काय? कामधेनू. बरोबर. इतरांनी पण द्या उत्तर. हे कोण आहे जे वीणा घेऊन उभे आहेत ते? नारद मुनी. सर्व ऋषींमध्ये मी नारद आहे. हा कोण आहे इकडे? अर्जुन. बरोबर, सर्व पांडवांमध्ये मी अर्जुन आहे. इकडे या पक्षाचं नाव काय आहे? गरुड. गरुड. सर्व पक्ष्यांमध्ये मी गरुड आहे. हे कोण आहे? व्यासदेव. सर्व मुनींमध्ये मी व्यास आहे. इकडे हा मुलगा, हा कोण आहे? ध्रुव. वामन. भक्त प्रल्हाद. सर्व दानवांमध्ये मी प्रल्हाद आहे. इकडे तुम्हाला हा मासा दिसतोय, हा कुठला मासा आहे? कोण सांगेल? डॉल्फिन आहे का? नाही, देव मासा, शार्क. हा, आता इकडे हा जो मोरावर बसलेला आहे हा कोण आहे? कार्तिकेय. बरोबर, स्कंद. बरोबर आहे. हा कोण आहे ज्याच्या हातामध्ये दोरी येतो? वरुण, तो जलदेवता. बरं, हा कोण आहे ज्याच्या हातात? यमदेव. बरोबर आहे. हा जो साप आहे या सापाचं नाव काय आहे? वासुकी. बरोबर. हा प्राणी कोण आहे? सिंह.
सिंह. बरोबर. हा कोण आहे ज्याच्या हातामध्ये खूप पैसे कुबेर आहेत? कुबेर कुबेर. व्हेरी गुड. हा कोण आहे? कोणी ओळखू शकतं? गंधर्व आहे, चित्ररथ. बरं, या हत्तीचं नाव काय आहे? ऐरावत. ऐरावत. बरोबर. ऐरावतावर कोण बसलेला आहे? इंद्रदेव. बरोबर. हा हे काय आहे? चंद्र. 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 सर्व ताऱ्यांमध्ये मी चंद्र आहे. या घोड्याचं नाव माहितीये काय आहे? अश्व. थांबा. उच्चैश्रवा. आणि हा शब्द कुठला आहे? सर्व शब्दांमध्ये ओम. मी ओंकार आहे. आणि इकडे हा कुठला ऋतू दाखवलेला आहे? ही सगळी फुलं फुललेली आहेत. वसंत. म्हणजे सर्व ऋतूंमध्ये मी वसंत आहे. आता हे तुम्हाला सगळं तुम्हाला नीट वाचता येईल. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. शिवाय हे अर्जुना, मी सर्व अस्तित्वाची उत्पत्ती करणारा बीज आहे. असे कोणतेही अस्तित्व नाही, हलणारे किंवा न हलणारे, जे माझ्याशिवाय अस्तित्वात असू शकते. श्लोक क्रम 40. हे परंतप, माझ्या दिव्य विभूतींना अंत नाही. मी तुला जे सांगितले आहे ते माझ्या अनंत विभूतींचे केवळ सूचक आहे. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्णाने सांगितले की माझ्या विभूतीना अंत नाहीये. मी तुला माझ्या विभूतींची एक झलक दाखवलेली आहे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. यद्यद् विभूतिमत्सत्वं श्रीमद् ऊर्जितम् एव वा तत्तत् एवावगच्छत्वं मम तेजोष संभवम्. सर्व ऐश्वर्यवान, सुंदर आणि तेजस्वी अभिव्यक्ती माझ्या तेजांच्या केवळ एक स्फुल्लिंगातून उत्पन्न झाले आहेत, हे तू जाण. हरे कृष्ण. म्हणजे एका ठिणगीपासून कृष्णाच्या तेजाच्या ठिणगीपासून हे सर्व त्याचं ऐश्वर्य निर्माण झालेलं आहे. तर आता कृष्ण अर्जुनाला विचारतो की हे तुला कशाला जाणायचं आहे? ऐकूया. हरे कृष्णा. हरे कृष्णा. अथवा बहुनैतेन किं ज्ञातेन तव अर्जुन विष्टभ्यहम् इदं कृत्स्नम् एकांशेन स्थितो जगत्. परंतु हे अर्जुन, या साऱ्या सविस्तर ज्ञानाची काय आवश्यकता आहे? माझ्या केवळ एकाच अंशाने मी हे संपूर्ण विश्व व्यापून धारण करून राहिलो आहे. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्ण म्हणतोय की या सर्व ज्ञानाची तुला काय आवश्यकता आहे? आपल्याला सवय असते की एखादा माणूस श्रीमंत असला की आपल्या मनामध्ये कॅल्क्युलेशन चालतं की कमीत कमी याचा बँक बॅलन्स इतका असेल, त्याच्याकडे इतक्या 4 गाड्या आहेत, 2 फ्लॅट्स आहेत, 1 फार्म हाऊस आहे, की लगेच आपण कॅल्क्युलेट करतो. तर कृष्ण म्हणतोय अरे माझ्या या विभूत्या, माझं ऐश्वर्य अनंत आहेत आणि एवढं तुला कशाला हवंय? तर आजचा अध्याय झालाय. तर आज आपण काय शिकलोय? आज आपण शिकलो की कृष्ण हा सर्वांचा उगम आहे. मग मी तुम्हाला चतुर्श्लोकी भगवद्गीता सांगितली आणि त्याच्यामध्ये संबंध ज्ञान, अभ्युदय आणि प्रयोजन सांगितलं. आणि मग अर्जुनाने केलेली प्रार्थना मी तुम्हाला सांगितली. आपल्याला सुद्धा अर्जुनाकडून काय शिकायचं आहे? जेव्हा जेव्हा आपण कृष्ण मंदिरात जातो तेव्हा कृष्णाची स्तुती करा. प्रार्थना करताना पहिल्यांदा कृष्णाला सांगा, हो कृष्णा, मला माहिती आहे तूच परमपवित्र आहेस, तूच सर्वांचा उगम आहेस, तूच परमब्रह्म आहेस, परम पवित्र आहेस. अशा तऱ्हेने आपण सुद्धा स्तुती करायची. नुसतं वाचलं, अर्जुन काय म्हणाला, भगवद्गीता बंद केली, झालं ठेवलं, असं नाही. ती आचरण्यासाठी असं हळूहळू आपण सुरुवात केली पाहिजे.
मग अर्जुनाने कृष्णाचे सर्वोच्च पद स्वीकारले आणि मग श्रीकृष्णाने त्यांच्या विभूतींचे वर्णन केले. तर आपला हा आजचा अध्याय संपलेला आहे. या दीपाराणी माताजी रेकॉर्डिंग स्टॉप कराल? हा